पंढरपूर मध्ये आंबर आणि गुंड पाटील बंधू निर्मित सागर डेव्हलपर्स घेऊन येत आहेत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प, तुमच्या स्वप्नातील हक्काचे घर, जिथे लवकरच नगरपालिकेचा डीपी रोड उपलब्ध होणार आहे। याशिवाय 40 फूट कॉन्क्रीट रोड, अंडरग्राउंड ड्रेनेज, डीमार्ट पासून हकेच्या अंतरावर कंपाउंड युक्त क्षेत्र, स्ट्रीट लाईटची ही सोय, स्वतंत्र पाणी कनेक्शन, तसेच बगीचा, ओपन जिम आणि वॉकिंग ट्रॅक अशा नानाविध सुविधांनी युक्त पत्ता चंद्रछाया पार्क, चंद्रभागा बस स्थानकासमोर, जुना अकलूज बायपास रोड, पंढरपूर। ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पीव्हीआर म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राइब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा। पंढरपूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड पंढरपूर या बँकेची निवडणूक जाहीर झाली असून सदरची निवडणूक ही पंढरपूर अर्बन बँक बचाव समविचारी आघाडीच्या वतीने लढवणार असल्याचे पत्रकार परिषदेत मनसेचे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी जाहीर केले। अनेक वर्षापासून परिचारक घराण्याची सत्ता असलेली पंढरपूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची निवडणूक जाहीर झाली आहे। यासाठीचे मतदान 2022 जानेवारी 2023 रोजी होणार आहे। याबाबत पंढरपूर येथे पंढरपूर अर्बन बँक बचाव समविचारी आघाडीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते। यावेळी मनसेचे नेते दिलीपबापू धोत्रे, मनसेचे जिल्हा अध्यक्ष प्रशांत गिड्डे, राष्ट्रवादीचे प्रदेश सचिव श्रीकांत शिंदे, बाळासाहेबांची शिवसेनेचे जिल्हा संघटक संजय बंदपट्टे, माजी नगरसेवक किरण घाडगे, नानासाहेब कदम, शिवाजी मस्के, लखन चौगुले, मोहम्मद उस्ताद यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते। तर माझे आजोबा आहेत, आजोबा एक्सपायर झाले, पण त्यानंतर माझं शेअर त्यांनी माझ्या ट्रान्सफर करायला होता, त्यांनी माझी कागदपत्र गायब केली, गहाळ केली। मी स्वतः कर्ज घेतलं होतं, मला त्यांनी सभासदत्व दिलं नाही, माझी 1000 रुपयाची एफडी गेली तिथं, मी एकदाही आणायला गेलो नाही। अशा पद्धतीनं मनमानी कारभार आणि स्वतःच्या हितासाठी, स्वतःचे गैरकारभार करण्यासाठी ती बँक वापरली जाते। ह्या सगळ्या गोष्टीमुळं आम्हाला काय खरी माहिती बँकेची पाहिजे ती मिळत नाहीत। मी पण एका बँकेचा संचालक आहे, पण आमच्या बँकेचे अहवाल सगळ्यांना माहीत आहेत, व्हॉट्सअपवर आहेत, ईमेलच्या माध्यमातून आम्ही सभासदाला देतो, आमची सभा सगळ्यांना पेपर आउट होऊन जाहीर होती। पण मर्चंट बँक जशी पारदर्शक आहे, तशी अर्बन बँक पण पारदर्शक व्हावी अशी सर्व सभासदांची मागणी आहे। त्या सभासदाच्या मागणीसाठी आम्ही हे निवडणुकीसाठी आम्ही सगळ्या लोकांना समोर जावा म्हणून सांगतो आहे आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही थांबत आहोत। का? तर एक पंढरपुरातली जुन्या माणसांनी उभा केलेली ही संस्था ही टिकली पाहिजे। आज संस्था ही अडचणीत आहे, फक्त राजकारण आल्यामुळं, राजकीय स्वार्थासाठी त्या बँकेचा वापर व्हायला लागलेला आहे म्हणूनच। आणि आम्ही ह्या निवडणुकीमध्ये आम्हाला कुठल्याही नगरपालिकेचे इलेक्शन डोळ्यापुढे आम्ही लढत नाही किंवा कुठल्याही गोष्टीसमोर, या संस्थेच्या हितासाठी। आज संस्थेचे संचालकसुद्धा आपल्यातले पत्रकार बंधूमधून आहेत, त्यांनासुद्धा वस्तुस्थिती काय ती माहीत आहेत। अनेक जणांकडे पैसे मोठमोठे दिलेले आहेत, त्याची ऐपत नसताना, त्याची पात्रता नसताना कर्ज दिलेले आहेत, बोगस कर्ज आहेत। फक्त तुम्ही काय करता, नवे जुने करता आणि तुम्ही एनपीए कमी केला असं दाखवता, तुम्ही सभासदाची, आरबीआयची, सगळ्याची फसवणूक करता। ह्या वास्तव गोष्टी आहेत ना, समोर आणायचे असतील तर माझ्याही पेक्षा अनेक तज्ञ आहेत, त्या लोकांनी जर समोर तुम्ही चर्चा केली ना, बँक आत्ता सध्या मर्ज होईल अशा परिस्थितीमध्ये बँक आहे। पण ती बँक आपल्याला वाचवण्यासाठी आपण हे लढा द्यायला लागलेलो। आपण कुणाच्याही विरोधात हा लढा नाही, त्या बँकेच्या हितासाठी, बँकेच्या सभासदांनी जे ठेवलेल्या ठिवे आहेत त्याच्या हितासाठी हा आपल्याला लढा उभा करावा लागणार आहे। आज गेले 8 ते 10 वर्ष झालं, अनेक लोकांचे लाखो रुपयाचे डिव्हिडंड आहेत, 1 रुपयासुद्धा त्यांना, सॉरी, सभासद त्यांचे सभासद फी आहे पण त्यांना डिव्हिडंड 1 रुपयासुद्धा आजपर्यंत दिलेलं नाही। ही निष्क्रियता त्यांनी आजपर्यंत किती दिवस दाखवलेली आहे। आणि त्यांनी कार्यक्रमासाठी, त्यांच्या राजकारणासाठी कार्यक्रम घेतले, पैसे उधळून टाकले सगळे, रुपयाचं काम 2 रुपयाला केलं, त्याला कोणी हिशोब मागायचा नाही, काही नाही, माहिती अधिकार लागू नये, हम करो सो कायदा, अशामुळं संस्था जबघायला आलेली आहे। आजपर्यंत सध्याचे चेअरमन जर सोडले तर आधीच्या चेअरमननी चांगली संस्था चालवली होती, पण राजकीय वापर जास्त झाल्यामुळं, राजकारणासाठी त्या बँकेचा वापर झाल्यामुळं, अनेक राजकीय लोकांना कर्ज दिल्यामुळं त्याला मागायला कोण जात नाही, ते फेडायला तयार नाहीत, त्यामुळं संस्था दबघायला आली नसून तर ठेवीदाराच्या ठेवीसुद्धा अडचणीत आहेत। आज का बरं सभासदाला तुम्ही डिव्हिडंड दिलं नाही, ह्याचं उत्तर आधी यांनी द्यावं आणि मगच अर्ज भरावा त्या लोकांनी। तोपर्यंत अर्ज भरू नये, यांनी नैतिकता बाळगली पाहिजे आणि नवीन माणसाला संधी दिली पाहिजे। आम्हाला द्या म्हणत नाही, आम्ही तर सभासद नाही, माझे आजोबा आहेत, पण मला त्यांनी साधं वारस हक्काने सुद्धा मला सभासद होऊ दिलेलं नाही। माझे 1000 रुपयाची एफडी तिथं बँकेत आहे, मला सभासद कर्ज दिलं पण सभासद करून न घेता कर्ज दिलं, हे बेकायदेशीर संस्थेचा वापर, तिथले अधिकारी त्यांच्या एकाच माणसाच्या दबावाखाली अशा पद्धतीने कामकाज करतात।
हे कुठं थांबलं पाहिजे. लोकशाही आहे, लोकशाहीच्या माध्यमातून आरबीआयने दिलेले जे काही गायडन्स आहे सुचलेत त्या पद्धतीने त्यांनी काम केलं पाहिजेत. पण ते सगळ्या बाजूला सारतात. माझी स्वतःची खासगी सावकारकी आहे का त्या बँकेच्या माध्यमातून, अशा पद्धतीने तर कुठं तर व्यवहार चाललेला आहे, ते कुठं तर बंद व्हावं ह्यासाठी हा लढा आहे. आंदोलनाची भाषा केली, आम्ही आंदोलन करतो म्हणून सांगितलं, त्या डीडीआरने सांगितलं आमच्याकडे एकच यादी आहे आणि त्यावेळेस त्यांनी ती यादी दिली आहे. म्हणजे ह्याच्यात काही खोटं नाही, लक्षात आलं का? या आधी सुद्धा मतदारी आधी मिळू शकत देऊ शकत नाही, आता निवडणूक जाहीर झाल्यावर सुद्धा ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती आहे. आणि तुम्ही कसा की आमदारातले डॉक्टर असं म्हणताय किंवा लोकांना म्हणाय लावताय, जर तुम्ही सहकारातले डॉक्टर असताल, सहकारी संस्था चांगल्या चालवताय म्हणून सांगताय आणि बाकीचे खूप बाधित म्हणून सांगताय, तर माझा त्यांना प्रश्न आहे, जर तुम्ही सहकारातले डॉक्टर आहे तर मग अर्बन बँकेचा डिव्हिडंड का दिला नाही? ह्याचा अर्थ अर्बन बँक तोट्यात आहे. जर एखादी संस्था डिव्हिडंड देऊ शकत नसेल त्याचा सरळ सरळ अर्थ आहे, बारक्या पोराला कळतंय की ही संस्था तोट्यात आहे. जर मग तुमची संस्था तोट्यात असेल तर लोकांना आतापर्यंत तुम्ही डॉक्टर आहे असं कसं सांगताय? मग कुठलं इंजेक्शन, कुठल्या औषध गोळ्या कमी पडल्या, किती आजारीच आहे, बँकच आजारी पडली आहे. ह्याच्यामध्ये शाखा भरभक्कम काढायच्या राजकारणासाठी मग किती शाखा फायद्यात आहेत? सगळ्या एवढ्या प्रचंड अख्ख्या महाराष्ट्रभर शाखा काढल्या, आमच्या अडचण नाही उलट जेवढं नाव होईल, जेवढं गोरगरीब सर्वसामान्य लोकांना कर्ज मिळेल, लोकांचे कुटुंब चांगले उभारतील, उद्योग व्यवसायाला पैसे मिळतील, चांगलं आहे. एवढ्या आज या ठिकाणी शाखा काढल्या अर्बन बँकेच्या, मग किती शाखा फायद्यात आहेत ती तर एकदा कळू द्या ना, ती तर एकदा कळू द्या. कारण आमच्या अख्ख्या महाराष्ट्रात संपर्क आहे, सगळीकडे आमची लोक आहेत. आम्ही आता या 2-3 दिवस झाला रिव्ह्यू करतो सगळ्यांचा, प्रत्येक ठिकाणी सांगतात की ना तोट्यात आहे. पुण्याला आमची लोक आहेत, सोलापूरला आमची लोक आहेत. मग ज्या ज्या ठिकाणी अर्बन बँकेची शाखा आहे ज्या ज्या गावामध्ये तिथं संभाजीनगरला देखील शाखा आहे, तेच संभाजीनगरला. मग मी ते त्या ठिकाणी आम्ही सगळीकडे विचारतोय की सगळीकडे आम्ही माहिती घेतली तर सगळीकडे तोटा आहे. मग जर एखादी चांगली संस्था असेल, ज्या लोकांनी संस्था स्थापन केली त्यांच्या जीवाला आज काय वाटत असेल, ज्यांनी संस्था स्थापन केली, कवटेकर मालक असतील, बाबुराव जोशी असतील, जोशींचे हे असतील, आराध्यांचे हे असतील, किंवा यांना काय वाटत असेल, ज्यांनी संस्था काढली त्यांना वाटलं होतं की बाबा या संस्थेचा गोरगरीब सर्वसामान्य लोकांना फायदा होईल. संस्था ज्यांनी त्या ठिकाणी डिपॉझिट ठेवलंय, रुपया 2 रुपये किडूक मिडूक गोळा करून तुमच्या विश्वासावर त्या ठिकाणी डिपॉझिट ठेवलंय, त्या लोकांना सुद्धा डिव्हिडंड मिळत नाही, ह्याचा अर्थ काय? म्हणून ह्या सगळ्या कारभार सुधारण्यासाठी अर्बन बँक म्हणजे राजकीय अड्डा झालाय, अर्बन बँक म्हणजे राजकीय अड्डा झालाय. तिथं त्यांच्या गटाच्या सगळ्या बैठका तिथं, नगरपालिकेच्या नगरसेवकांची बैठक तिथं, बाकीचे काय राजकीय कार्यक्रम असतील, मेळावे असतील तर बैठका तिथं, सगळ्या गोष्टी तिथं, चहा पाणी नाश्ता फुकटचं जेवण सगळं आमच्यासारख्या गोरगरीब लोकांनी जे पैसे ठेवलेत त्यांच्या व्याजावरच्या कष्टाच्या पैशातनं तुम्ही तुमच्या लोकांना खाऊ पिऊ घालणार. बँक म्हणजे काय राजकीय अड्डा असतो का? तुमचं ऑफिसच नाही ना, त्यांना कार्यालय नाही, त्यामुळं त्यांनी तिथं त्या ठिकाणी मग हे सगळा तोटा त्यांच्यामुळे झालाय ना, लक्षात आलं का? मला सांगा, आरबीआयकडे तक्रारी केल्या, आता इथं पुढे जर तक्रारी होणारच आहेत. अर्बन बँक कुणी सांगावं, त्यांनी पांडुरंगा शपथ घेऊन सांगावं, त्यांनी पांडुरंगा शपथ घेऊन सांगावं की राजकीय बैठका त्यांनी तिथं घेतल्या का नाही? आत्तापर्यंत सगळ्या राजकीय बैठका तिथं झाल्या. मग जे प्रत्येक माणूस जातो, जो राजकारणासाठी जातो, सभासदाला जाऊ द्या, सभासदाला तुम्ही चहा पाजा, अडचण काय नाही. कर्जदार तिथं गेला त्याला चहा पाजा, अडचण नाही. नगरसेवकांच्या, मार्केट कमिटीच्या, डायरेक्टरांच्या, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीच्या, वेगवेगळ्या निवडणुकीच्या सगळ्या बैठका अर्बन बँकेमध्ये, आणि त्याचा खर्च कुठे? मग तो खर्च कसा दाखवला जातो? ह्याच्या सगळ्यांची चौकशी करण्यासाठी ही निवडणूक आहे, ह्याच्यामध्ये राजकारण नाही. ही संस्था चांगल्या प्रकारे टिकली पाहिजे, संस्था टिकलीच पाहिजे, सहकार उद्ध्वस्त झाला नाही पाहिजे. सहकार जिवंत राहिला तर सर्वसामान्य माणूस जिवंत राहणार आहे. आज या ठिकाणी काय लोक सहकार नेस्तनाभूत करायचा प्रयत्न करतायत, त्याच्यासाठीच आमचा लढा आहे. किमान ही संस्था जर टिकली पाहिजे, त्यामुळं येणारी निवडणूक ही निश्चितपणे आम्ही अतिशय ताकदीने लढवणार. या ठिकाणी निवडणूक जाहीर झाल्यापासून अनेक सभासदांचे आम्हाला फोन आहेत, डायरेक्ट सभासद येऊन आम्हाला भेटतायत की ही निवडणूक आपल्याला लढवायची आहे, निश्चितपणे ही संस्था वाचली पाहिजे, संस्था जगली पाहिजे, संस्था
टिकली पाहिजे म्हणून या निवडणुकीला आम्ही डोळ्यासमोर जातोय. ह्याच्यात कसल्याही प्रकारचं राजकारण नाही, विरोध वगळा विरोध म्हणून नाही. जर संस्था फायद्यात आहे म्हणून त्यांनी सांगू द्या, आम्ही पॅनल उभं करत नाही, त्यांनी सांगू द्या. संस्था चांगली चालवली आहे, संस्था फायद्यात चालवली आहे, बोगस कर्ज वाटले नाहीत, खोटी कर्ज दिले नाहीत. जेवढे कर्ज दिले, रुपये कर्ज दिला तर त्याचे 2 रुपये प्रॉपर्टी मॉर्गेज घेतले. किमान कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये, सहकारी बँकेमध्ये किमान दुप्पट तरी प्रॉपर्टी मॉर्गेज घेतली जाते. मग तुम्ही कोणत्या कोणत्या साखर कारखानदारांना पैसे दिले, कुठल्या कुठल्या मोठ्या मोठ्या संस्थांना पैसे दिले हे पण त्यांनी जाहीर करावं. जर सर्वसामान्य गोरगरीब लोकांचं, झोपडपट्टीतल्या लोकांचं त्या ठिकाणी डिपॉइट आहे, गोरगरीब लोकांचं, सर्वसामान्य लोकांचं, मध्यमवर्गीयांचं डिपॉइट आहे, त्यांनी सांगावं मोठे मोठे कर्जदाराला यांनी कुठल्या मुद्द्यावरून दिले, दुप्पट मॉर्गेज घेतलंय का, काय प्रॉपर्टी घेतली, याने प्रॉपर्टी घेतली का, काय केलंय. मग ह्या दिलेल्या कर्जाला सिक्युरिटी आहे का, मग किती लोकांची लोन ऍडजस्टमेंट केले, किती लोकांचं ओटीएस करताय हे पण कळलं पाहिजे ना. ह्या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजेत. जर तुमची संस्था फायद्यात असेल आणि तुम्ही जर डिव्हाइड दिले असते तर ही वेळ झाली नसती निवडणूक लढवायची. आम्ही काय कुठल्या संस्था उद्ध्वस्त करण्यासाठी उभारलेलं नाही. आमचं म्हणणं आहे की संस्था टिकल्या पाहिजेत. जर एखादी संस्था चांगली, ज्या लोकांनी ही संस्था उभा केली त्या लोकांचं जर स्वप्न तुम्ही भंग करत असाल तर निश्चितपणे ते वाचवण्यासाठी आम्हाला मैदानात उतरावंच लागेल. यश अपयशानंतरचा विषय, परंतु संस्था टिकली पाहिजे हे आमचं मत आहे. आणि आमची पूर्वी 4 लोन नाही करते, आता कोणालाही लोन मागायला गेले बँक लोन नाहीच म्हणते. चांगले चांगले व्यापारी मुंबईमध्ये, कोट्यधीश व्यापारी सगळे नॅशनल बँकेकडे वळले का, तर ह्यांच्याकडे उदासीनता आहे. ह्यांच्याकडे एक कर्ज मागायला गेला माणूस तर त्याचा रोजचा टर्नओव्हर 25 लाख आहे. अशा माणसालाही 25 लाख लोन देतो म्हणते. आणि त्याला पण चेअरमनला भेटा, कागदपत्र द्या, मग मीटिंगला विचार करू. आणि ज्याच्याकडे CC 50-50 लाख आहे नॅशनल बँकेची, अशा ना कोणालाही बँक कर्ज, म्हणजे ह्याचा अर्थ असा की ह्यांना पैसे कर्जाला वाटायचेच नाही. ह्यांना पैसे आमच्याकडच्या तुमच्या सभासदापैकी 80-90% सभासद विरोधात येऊन मतदान टाकणार, मी तुम्हाला आज सगळ्यासमोर साक्षी सांगतो. आणि अशीच परिस्थिती जेवढ्या अदर शाखा आहेत पंढरपूर सोडून किंवा पंढरपूरमध्ये पण, फक्त त्यांच्या जवळच्या बगल बच्चांना घेऊन त्यांनी कर्ज वाटले, बाकीच्या कर्ज वाटलेलं कोण आम्हाला दिसतच नाही. त्यामुळे निश्चितपणानं येणाऱ्या निवडणुकीला पॅनल जर उभा राहणार आणि निवडून येणार हे तुम्हाला खात्रीने सांगतो. आम्ही अर्बन बँकेची निवडणूक, पंचवार्षिक निवडणूक या ठिकाणी जाहीर झालेली आहे. येत्या 21 डिसेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात आहे. 22 जानेवारीला या बँकेची मतदान आहे. पंढरपूर अर्बन बँकेचा या ठिकाणी गेले अनेक वर्ष झालं, सभासदांना डिव्हिडंड दिलेला नाही, सभासदांना कसल्याही प्रकारची मदत केलेली नाही. जे जे गरजू लोक त्या ठिकाणी कर्ज मागायला जातील त्यांना कर्ज देखील मिळालेलं नाही. कामगारांना गेले अनेक वर्ष झालं त्या ठिकाणी राबवून घेतलं झालं जात आहे, परंतु कामगारांना त्या ठिकाणी, अनेक कामगारांना त्या ठिकाणी कायम केलेलं नाही. अनेक ज्या ज्या लोकांना कर्ज दिलेले आहे त्या अनेक लोकांकडे जेवढे कर्ज दिलेले आहे तेवढी प्रॉपर्टी देखील त्यांची मॉर्गेजला नसताना देखील काही कर्ज त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं वाटप करण्यात आलेले आहेत. आणि त्यामुळं बँकेला डिव्हिडंड द्यायला देखील या ठिकाणी बँकेची नामुष्की झालेली आहे. चांगली चालणारी संस्था, ज्या जुन्या लोकांनी, कवटेकर मालक असतील, जोशी असतील, या जे पूर्वी या लोकांनी या बँकेची स्थापना केली होती, अतिशय चांगली सुस्थितीत असणारी बँक या ठिकाणी अडचणीत आणण्याचं काम विद्यमान संचालक मंडळाने या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यामुळं पंढरपुरातली ही चांगली संस्था टिकवण्यासाठी, वाचवण्यासाठी, गोरगरीब लोकांना या संस्थेची मदत व्हावी म्हणून या ठिकाणी आम्ही पंढरपूर अर्बन बँक बचाव समितीच्या वतीनं येणारी निवडणूक या ठिकाणी लढवून सभासदांना न्याय देणार आहोत. मी आपल्या माध्यमातून पंढरपूर अर्बन बँकेच्या सर्व सभासदांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी ताकदीने निवडणूक लढवणार असून सर्व सभासदांनी या ठिकाणी गोरगरीब सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी, सभासदांना न्याय देण्यासाठी या समविचारी आघाडीच्या पाठीशी आपण सगळेजण राहावे अशी या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतोय. या ठिकाणी 33,607 सभासद आहेत, आमच्याकडची यादी आलेली आहे.
डीडीआर कडून मी यादी आणली आहे, त्या यादीमध्ये 33,607 सभासद आहेत, त्याच्यानंतर काय वाढले का काही नवीन यादी आता आम्ही बघणार आहोत. कोणत्या मुद्द्यावर तुम्ही ही निवडणूक बँक वाचली पाहिजे आणि गोरगरीब सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे, या ठेवीला संरक्षण मिळालं पाहिजे, या मुद्द्यावरच आम्ही निवडणूक लढवणार आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पीव्हीआर म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.